नमस्कार मित्रांनो, काकडे सायन्स अकॅडमीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पार्ट टू चा नवीन चॅप्टर स्टार्ट करणार आहोत, ज्याचं नाव आहे ट्रिग्नॉमेट्री. ओके, ट्रिग्नॉमेट्री तुम्ही क्लास 9 मध्ये पण शिकलेला आहात. ओके, आपण काही त्याचं रिव्हिजन पण आहे आणि काही नवीन पण शिकणार आहोत या चॅप्टरमध्ये. ओके, चला मग थोडा विचार न करता आपण आपल्या पार्टला वळू. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्यासोबतचा जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करून त्याला काय करा, ऑनवर ठेवा. त्यानं काय होईल मित्रांनो, येणारे आमचे असे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येतील. ओके, चला बघू ट्रिग्नॉमेट्री. लास्ट इयर क्लास 9 मध्ये काय तुम्ही ट्रिग्नॉमेट्री रेशो अभ्यासले होते. कोणकोणते होते ते, कोणकोणते होते मित्रांनो सांगा बरं. एक होता साईन थीटा, दुसरा होता कॉस थीटा, नंतर पाहिला आपण टॅन थीटा. ओके, हे गेल्या वर्षी सगळे रेशो आपण अभ्यासलेले आहेत. बरोबर आहे मित्रांनो, हे रेशो सगळे आपण गेल्या वर्षी अभ्यासले होते. आता आपल्याला काय करायचे, याच्या पुढचे रेशो काय अभ्यासायचे आहेत. कोणकोणते होते बरं, ठीक आहे. हे ट्रिग्नॉमेट्री रेशो अप्लाय कुठं करता येतात आपल्याला, फक्त राईट अँगल ट्रायंगलमध्ये. सपोज आपल्याकडे हा राईट अँगल ट्रायंगल आहे. कोणता ट्रायंगल? ए बी सी. राईट अँगल ट्रायंगल ए बी सी. सपोज आपल्याकडे हा राईट अँगल ट्रायंगल ए बी सी आहे. ओके, आता मला सांगा साईन थीटा काय असते. तुम्ही गेल्या वर्षी रिवाईज करा काय होता साईन थीटा. काय म्हणतात आपण त्याला, ऑपोजिट साईड बाय हायपोटेनिस. ऑपोजिट साईड बाय हायपोटेनिस, हे होता आपला साईन थीटा. साईन थीटा काय होता, ऑपोजिट साईड बाय हायपोटेनिस. ऑपोजिट साईड म्हणजे कोणता, सपोज इथं थीटा अँगल आहे, इथं काय असणार साईन थीटा. काय असेल इथं, ऑपोजिट साईड बाय हायपोटेनिस. हायपोटेनिस कसं ओळखणार, 90 डिग्री समोरचा जो जी साईड असते त्याला काय म्हणतात, हायपोटेनिस. मग इथं आपला काय बरं साईन थीटा कसा होईल, काय असतं ऑपोजिट साईड, कोणती ऑपोजिट साईड, ए बी अपॉन हायपोटेनिस. हायपोटेनिस काय इथं, ए सी. हे झाला इथं साईन थीटा. आता कॉस थीटा काय असते, कॉस थीटा असते ॲडजेसंट साईड बाय हायपोटेनिस. ओके, कॉस थीटा काय असते, ॲडजेसंट साईड बाय हायपोटेनिस. बरोबर आहे, काय असेल ॲडजेसंट साईड, ह्या थीटाची ॲडजेसंट साईड काय असेल ह्या अँगलची, कोणती आहे, बी सी. ॲडजेसंट साईड बी सी अपॉन हायपोटेनिस कोणता आहे, हो ए सी. ओके, हे सगळं तुम्ही लास्ट इयरमध्ये अभ्यासलेले, पण एक रिव्हिजन म्हणून मी तुम्हाला हे सांगत आहे मित्रांनो. ओके, टॅन थीटा काय होता आपला सांगा बरं. टॅन थीटा कोण सांगाल, फटकन सांगा. टॅन थीटा काय होता, ऑपोजिट साईड बाय, अगोदर त्याच्या अगोदर साईन थीटा कशाचा, सॉरी टॅन थीटा कशापासून बनते, साईन थीटा अपॉन कॉस थीटा. साईन थीटा अपॉन कॉस थीटा, याचं काय असते, याचा रेशो म्हणजेच टॅन थीटा असते. साईन थीटाचा आणि कॉस थीटाचा रेशो काय असते, टॅन थीटा. ओके, आता मला सांगा ह्या दोन्ही जर डिवाइड केलं इथं काय होतं, हायपोटेनिस हायपोटेनिस कॅन्सल होईल. मग काय राहील, ऑपोजिट साईड बाय ॲडजेसंट साईड. ऑपोजिट साईड बाय ॲडजेसंट साईड, सॉरी ऑपोजिट साईड बाय ॲडजेसंट साईड. ओके, हे झाला टॅन थीटा. ओके, टॅन थीटा आता इथं ह्या ट्रायंगलमध्ये कसं अप्लाय करता येईल तुम्हाला सांगा. ऑपोजिट साईड बाय ॲडजेसंट साईड. ओके, ऑपोजिट साईड कोणती आहे, ए बी, आणि ॲडजेसंट साईड कोणती आहे, बी सी. ओके, हे झालं सगळं रिव्हिजन. ट्रिग्नॉमेट्री रेशो तुम्ही क्लास 9 एवढे अभ्यासले होते. आपल्याला आता पुढचे अभ्यासायचे आहेत. पुन्हा 3 आपल्याला ट्रिग्नॉमेट्री रेशो अभ्यासायचे आहेत. ते कोणते आहेत ते बघणार आहोत. त्याच्या अगोदर तुम्हाला हे लिहून घ्यायचं तर लिहून घ्या, नंतर बघू आपल्याला रेशो आता पुढचे कोणते अभ्यासायचे आहेत. ओके, हे लिहून घ्या तुम्ही अगोदर वाटल्यास. ओके, आता आपल्याला अभ्यासायचे आहेत सेक थीटा. सेक आहे, नंतर कोसेक आहे, कोसेक थीटा, आणि नंतर आहे कॉट थीटा. ओके, हे 3 आपल्याला आता आजच्या सिलेबसमध्ये अभ्यासायचे आहेत. ह्या 10वीच्या सिलेबसमध्ये हे 3 रेशोज आपल्याला अभ्यासायचे आहेत. ओके, सेक थीटा, कोसेक थीटा, कॉट थीटा. ओके, आपण गेल्या वर्षी काय अभ्यासले होते, साईन थीटा, कॉस थीटा आणि टॅन थीटा. ओके, राईट, एम आय राईट. आता मला सांगा सेक थीटा काय असते. आता नीट सांगतो, सेक थीटा म्हणजे काय असते माहिती आहे का मित्रांनो, सेक थीटा इज इक्वल टू 1 कॉस थीटा. एवढं लक्षात ठेवा फक्त. सेक थीटा काय असते, रेसिप्रोकल असते कॉस थीटाचा. बरोबर आहे, सेक थीटा असते रेसिप्रोकल कॉस थीटाचा. समजा कॉस थीटा आहे 3/5, तर मी विचारलं तुम्हाला कॉस थीटा आहे 3/5, तर मी विचारलं सेक थीटा किती असेल, ह्याचा रेसिप्रोकल म्हणजे 5 वर जाईल आणि 3 खाली येईल, 5/3. हे झाला सेक थीटा. बरोबर आहे, हे झाला सेक थीटाचा फॉर्म्युला. ओके, आता परत त्याला काय होईल बघा, सेक थीटाचा आणि कॉस थीटाचा मल्टी, हे डिवाइड मधला कॉस थीटा सोबत गेला काय होईल, मल्टिपल मधले जाईल. ओके, मग परत एक फॉर्म्युला भेटेल आपल्याला, कोणता, सेक थीटा इंटू कॉस थीटा इज इक्वल टू 1. ओके, हे एक फॉर्म्युला भेटेल.
हे झालं सेक थीटा. सेक थीटा कसा काढणार? रेसिप्रोकल ऑफ कॉस थीटा. सेक थीटा इज इक्वल टू 1/cos θ. ओके, आता नंतर बघू कोसेक थीटा. कोसेक थीटा कशाच्या ऑपोजिट असते? साईन थीटाच्या. ओके, कोसेक थीटा इज इक्वल टू काय असते? रेसिप्रोकल ऑफ साईन थीटा. ओके, 1/sin θ किंवा कोसेक थीटा इज इक्वल टू काय असते? 1/sin θ. जर मी तुम्हाला म्हणलं साईन थीटा आहे 9/15, तर कोसेक थीटा किती? कोसेक थीटा कसा निघल? ह्याचा रेसिप्रोकल साईन थीटाचा, म्हणजे खालचं वरी जाणार आणि वरचं खाली येणार. किती असेल कोसेक थीटा? 15/9. बरोबर आहे. तसंच आता असा एक फॉर्म्युला भेटेल याच्यावर. कोणता वेस भेटेल? हे डिवाईडमधलं साईन थीटा इकडे आणा, काय होईल? कोसेक थीटा इंटू साईन थीटा इज इक्वल टू 1. हा एक फॉर्म्युला भेटला, हा एक भेटला. ओके, मेन हा फॉर्म्युला. कोणते फॉर्म्युला? हा एक आणि हा एक लक्षात ठेवा, बाकी तुम्ही त्याच्याहून दुसरे फॉर्म्युले काढू शकता. हे झाला कोसेक थीटासाठी. आता नंतर बघू आपला शेवटचा कोणता राहिला? कॉट थीटा. कॉट थीटा आता कशाचा रेसिप्रोकल असेल सांगा तुम्ही. ओके, राहिले काय आपला? आता कॉट थीटा असते टॅन थीटाचा रेसिप्रोकल. ओके, कॉट थीटा काय असते मित्रांनो? टॅन थीटाचा रेसिप्रोकल, 1/tan θ. कॉट थीटा काय असते? 1/tan θ. ओके, आलं लक्षात? आता मी व्हॅल्यू तुम्हाला सांगत बसणार नाही. ओके, जसं जसं तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करताल तशी प्रॅक्टिस तुमची चांगली होईल. ओके, कॉट थीटा कशाचा इक्वल टू असते? 1/tan θ. आणि याच्यावर एक फॉर्म्युला तयार करते, याला डिवाइड मधलं इकडे आणा, काय होईल? देअरफोर कॉट थीटा इंटू टॅन थीटा इज इक्वल टू काय भेटेल मग? 1. कॉट थीटा इंटू टॅन थीटा काय भेटेल आपल्याला? 1. हे एवढं लक्षात ठेवा, पूर्ण चॅप्टर तुमचा इझी होऊन जाईल मित्रांनो. ओके, नंतर काही फॉर्म्युले आहेत आपल्याकडे, 3 फॉर्म्युले आहेत, त्याचं डेरिव्हेशन बघणार आहोत. ह्याचं डेरिव्हेशन तुम्हाला कधीच एक्झामला विचारणार नाहीत मित्रांनो. ओके, हे कसं काय, याचं डिराईव्ह कसं केलं, याला हे आलं कसं, हे एक्झामला विचारणार नाहीत. पुढचे जे फॉर्म्युले ते विचारू शकतात. मी तुम्हाला त्याचं बेस्ट काय करतो सांगतो, तुम्हाला त्याचं डेरिव्हेशन सोप्या पद्धतीत एकदम. ओके, हे बघा, हे लिहायचं असलं तर लिहून घ्या, नंतर बघू आपला पुढचा पार्ट काय आहे तर याच्यात. ओके, हे लिहून घ्या अगोदर. मित्रांनो पुढचा पॉईंट बघूत काय आहे. आता पुढचा पॉईंट बघा, पेज नंबर 127 वर या. बघा काय म्हणते, द टेबल ऑफ व्हॅल्यू ऑफ ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज ऑफ अँगल्स 0, 30, 45°, 60° and 90° आता आपल्याला काय करायचे, व्हॅल्यू काढायच्या ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शनच्या. कोणकोणत्या अँगलच्या? 0°, 30°, 45°, 60° and 90°च्या व्हॅल्यू बघायच्या. तुम्ही म्हणताल सर एवढं कसं लक्षात ठेवा, खूप सोपी ट्रिक आहे आपल्याकडं. एवढी सोपी ट्रिक आहे, एवढा मोठा टेबल तुम्ही एका मिनिटात तयार करू शकता. ओके, एका मिनिटात लक्षात तयार करू शकतात. काळजीपूर्वक बघा, लक्ष देऊन बघा. फक्त आता काय करायचं सगळ्यात अगोदर, असा अगोदर ट्रिग्नॉमेट्री एक बॉक्स बनायचा. जरी बघा परत एकदा सांगालो, ऐका नीट. आता बोर्डच्या एक्झामला जेव्हा तुम्ही पार्ट टूचा पेपर सॉल्व्ह करताल तेव्हा काय करायचं, जशी जशी अँसर शीट हातात भेटली अगोदर हा टेबल तयार करून घ्यायचा. ओके, कोणी काय म्हणणार नाही, पेन्सिलनं सगळ्यात मागच्या पाठीमागे पेजवर जायचं, वरी रफ नाव लिहायचं आणि असा टेबल तयार करून घ्यायचा. ओके, चला बघा आता याच्यात अगोदर काय करायचं, अगोदर असं ट्रिग्नॉमेट्रिक रेशो लिहायचे, साईन थीटा, कॉस थीटा, टॅन थीटा, कॉट थीटा, सेक थीटा, कोसेक थीटा. बरोबर आहे. नंतर आपले अँगल लिहायचे 0, 30, 45, 60, 90. आता काय करायचं, परत 5. आता हे किती अँगल आहे सगळे? 1, 2, 3, 4, 5 अँगल आहेत. मग 5 अँगलसाठी एक एक नंबर लिहायचा. कोणता बघा, आता अगोदर 0 घेतला, 0 साठी 0, 30 साठी 1. 0 पासून स्टार्ट करायचं इकडं 2. हे बघा 0, 1, 2, 3 आणि 4. 0 पासून 4 पर्यंत असे प्रत्येकाला एक एक नंबर द्यायचे. स्टार्ट कुठून करायचं? 0° पासूनच करायचं. ओके, 0, 1, 2, 3, 4 असे नंबर लिहिले. बरोबर आहे. नंतर काय करायचं, प्रत्येक नंबरला 4 डिवाइड करायचं. प्रत्येक नंबरला आपण 4 डिवाइड केलं, प्रत्येक नंबरला 4 डिवाइड केलं. नंतर काय करायचं, प्रत्येकाला स्क्वेअर रूट लावायचं, टोप्या घालायच्या. स्क्वेअर रूट लावून टाका सगळ्यांना. स्क्वेअर रूट लावून टाकलं, लावून टाका सगळ्यांना स्क्वेअर रूट. ओके, नंतर काय करायचं, आता याला सॉल्व्ह करायचं सगळ्या सोपं. बघा 4 जर 0 डिवाइड केल्यावर काय येईल? 0 आन्सर येईल. आणि 0 स्क्वेअर रूट किती होईल? 0. मग इथं साईन 0 व्हॅल्यू किती भेटली आपल्याला? 0. ओके, नंतर आता बघू साईन 30 व्हॅल्यू कशी आली. तर बघा याला सॉल्व्ह होईल का, 4 ने 1 डिवाइड होईल का? नाही होणार. मग जशाच तसंच ठेवू. 1 स्क्वेअर रूट किती असेल? 1. आणि 4 स्क्वेअर रूट किती येईल? 2. हे असं साईन 30 व्हॅल्यू किती आली? 1/2. तसं साईन 45 काढूत आपण. कशी काढणार? हे सॉल्व्ह होते का? होते. बघा 2 4 जार 4. ओके, 1/2 आलं आहे. मग आता 1 स्क्वेअर रूट 1 अपॉनला अपॉन 2 स्क्वेअर रूट निघेल का? नाही. मग अंडर रूट 2. ओके, ही झाली साईन 45 व्हॅल्यू. तशी साईन 60 काढूत आपण. बघा ह्याचं सॉल्व्ह होऊ शकतं काय? नाही होऊ शकणार. पण ह्याचं स्क्वेअर रूट निघते का 3? नाही निघत. मग स्क्वेअर रूटमध्ये 3, डिवाइडमध्ये काय आहे बघा, आता
फोर चा स्क्वेअर रूट निघते म्हणून किती आहे फोर चा स्क्वेअर रूट टू, हे टू ला टू. बघा इथे सॉल्व होते काय, फोर वन जार फोर, फोर वन जार फोर, ओके राहिलं किती ती वन, वन चा स्क्वेअर रूट वन, ही भेटली साईन नाईन्टीची व्हॅल्यू. बघा किती सोपं आहेत, साईनच्या सगळ्या व्हॅल्यू आपण काढलेल्या आहेत. आता इथं तसेच काढायचे आहेत आपल्याला कॉस्टचे. आता आता हे सगळं विसरून जा, कॉस्टच्या व्हॅल्यू कशा काढणार तुम्ही म्हणताल, सर साईनच्या तर काढल्या तुम्ही सॉल्व्ह करून, आता कॉस्टच्या कशा. कॉस्टच्या सगळ्या व्हॅल्यू काढताना आपण इकून इकडे लेत गेलो, आता काय करायचं, इथून स्टार्ट करायचं. इथं साईन नाईन्टीची जी व्हॅल्यू आहे ती कॉस झिरोची असेल, किती आहे वन, हे इथं लिहिलं वन. कॉ साईन सिक्स्टीची व्हॅल्यू असेल साईन थर्टीची, रूट थ्री बाय टू. फोर्टी फायला फोर्टी फाईव्ह असंच वन बाय रूट टू, हे नंतर इकडलं इकडं, नंतर इकडला झिरो, इथं काय केलं मी, इकून स्टार्ट केलं लेत असं, हे इकडून इकडे चालत आलो आणि इकून इकडे चालत गेलो लेत, ओके आलं लक्षात. इथून स्टार्ट केलं वन, परत इथं आलो रूट थ्री बाय टू, नंतर इथं आलो वन बाय रूट टू, नंतर आलो वन बाय टू, नंतर झिरो, ओके आलं लक्षात कसं काढा कॉस्टच्या व्हॅल्यू. चला बरोबर आहे. आता टॅन थिटा काय असते मला सांगा, टॅन थिटा काय असते तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे, टॅन असते साईन बाय कॉस, साईन थिटा बाय कॉस थिटा, ओके साईन थिटा बाय कॉस थिटा. मग तुम्ही आता साईनच्या आणि कॉसच्या तर व्हॅल्यू तुम्हाला भेटलेल्या आहेत, त्यावरून तुम्ही टॅनच्या व्हॅल्यू सगळ्या काढू शकता. बरोबर आहे, बघा साईन टॅन झिरोची व्हॅल्यू काय असेल, टॅन झिरोची व्हॅल्यू काय असेल, साईन झिरोची पाहिजे आपल्याला किती आहे झिरो आहे, आणि कॉस झिरोची किती आहे वन. मग वननं शून्यला झिरोला डिवाईड केलं आन्सर किती येणार आहे, झिरोच येणार आहे, म्हणून हे भेटलं झिरो. तशी टॅन थर्टीची काढू आपण, टॅन थर्टीची त्यासाठी आपल्याला कोणकोणत्या व्हॅल्यू लागतील, साईन थर्टीची लागेल आणि कॉस थर्टी. साईन थर्टी किती आहे वन बाय टू, हे वन बाय टूला वन बाय टू डिवाईडमध्ये. कॉस थर्टी किती आहे रूट थ्री बाय टू, हे टू टू कॅन्सल, राहिलं किती इकडे किती आलं आन्सर आहे वन बाय रूट थ्री, ओके वन बाय रूट थ्री आलं. मग साईन थर्टीची व्हॅल्यू सॉरी टॅन थर्टीची व्हॅल्यू किती भेटली आपल्याला वन बाय रूट थ्री, ओके. तसं तुम्ही टॅन फोर्टी फायची काढू शकता, त्यासाठी काय लागेल तुम्हाला साईन साईन फोर्टी फाईव्ह आणि कॉस फोर्टी फाईव्ह, नंतर मग ह्या दोघांचं डिवायडेशन करा, हे रूट टू रूट कटल, हे काय झालं वन वन, वन डिवायडेड बाय वन, आन्सर किती आलं वन, हे वनला वन. तसंच तुम्ही टॅन सिक्स्टीची व्हॅल्यू काढू शकता, साईन सिक्स्टी डिवायडेड बाय कॉस सिक्स्टी, काय होईल या दोन्हीचं डिवाईड केल्यावर याला, हे टू टू कॅन्सल होईल, हे रूट थ्री बाय वन, म्हणजेच किती रूट थ्री आला आपला टॅन सिक्स्टी, राईट. आता टॅन नाईन्टी काढायला लागेल आपल्याला, टॅन नाईन्टी डिग्री काढूत किती भेटत आहे बघा, टॅन नाईन्टी डिग्री बघा इथं काय, टॅन साईन किती आहे, साईन नाईन्टी किती आहे वन, आणि कॉस नाईन्टी किती आहे झिरो. तुम्ही म्हणता सर झिरो डिवायडेड बाय वन झिरो, तसं नाही मित्रांनो, आजपर्यंत आपण शिकलो नाहीत किंवा व्हॅल्यू काढली नाहीत अशी, कोणतेच असा व्हॅल्यू काढलं नाही ज्या नंबरला आपण झिरो डिवाईड केले, ओके व्हॅल्यू भेटतच नाही ती, खूप इन्फायनाईट व्हॅल्यू भेटते त्याची, आपण जी मोजू पण शकत नाही तिला व्हॅल्यू, ती काय असेल आपल्याला माहीत नाही. म्हणून एक तर याला इन्फिनिट लिहायचं, नाहीतर नॉट डिफाईन लिहिलं तरी चालतं आहे, ओके एक तर इन्फिनिटी लिहायचं नाहीतर नॉट डिफाईन, ओके चला. आता परत बघा कॉट थिटा, कॉट थिटा काय असते मित्रांनो मला सांगा, कॉट थिटा काय असते, मी आता सांगितलं तुम्हाला कॉट थिटा काय असते वन बाय टॅन थिटा, म्हणजे टॅन थिटाचा रेसिप्रोकल असते कॉट थिटा, म्हणजे जे खालचं वरी वलचं खाली, सोपी मेथड. बघा कॉट थिटा काय असते, रेसिप्रोकल ऑफ टॅन थिटा, म्हणजे वन बाय टॅन थिटा, ओके. आता मी इरेज करतो परत तुम्हाला सांगतो, इकडे बघा आपल्याला आता कॉट झिरोची व्हॅल्यू काढायची, त्यासाठी आपल्याला साईन झिरो माहीत सॉरी टॅन झिरो माहीत पाहिजे, ओके बरोबर आहे ना. टॅन झिरो सॉरी कॉट झिरोची व्हॅल्यू काढायची आपल्याला, त्यासाठी कॉट झिरो काय असते वन बाय टॅन झिरो, वन बाय टॅन झिरो किती आहे, टॅन झिरो आहे झिरो, परत तेच आलं, ओके वन बाय झिरो, टॅन झिरो किती असते वन बाय झिरो सॉरी टॅन झिरो झिरो असते ना, राईट. इथं मग काय आले झिरो येईल, झिरोनं जर परत वनला डिवाईड केलं तर आन्सर काय आले आपला इन्फायनाईट आले, म्हणजे किती आले नॉट डिफाईन. मग हे कॉट झिरो किती येतं नॉट डिफाईन, किंवा त्याला तुम्ही इन्फायनाईट लिहू शकता इन्फिनिटी, ओके कॉट झिरो इन्फिनिटी असते कशावरून, वन बाय कॉट कॉट झिरो कॉट कॉट थिटा काय असते वन बाय टॅन थिटा, पण कॉट झिरो टॅन थिटाची व्हॅल्यू किती आहे झिरो, मग कॉट कॉट झिरो किती व्हायला वन बाय टॅन झिरो, टॅन झिरो किती आहे झिरो, मग वन बाय झिरो व्हायले ते, मग त्या व्हॅल्यू काय झाली त्याची इन्फायनाईट. तसंच पाहता आपल्याला काढायची कॉट थर्टी, कशी काढणार याचा रेसिप्रोकल घ्यावा लागेल टॅन थर्टीचा, म्हणजे काय रूट थ्री वर जाईल वन खाली, वन खाली येईल, काय भेटेल त्याची व्हॅल्यू रूट थ्री. तसंच आपल्याला कॉट फोर्टी फायची व्हॅल्यू काढायची, काय असेल ते वन बाय टॅन फोर्टी फायव्ह, टॅन फोर्टी फायव्ह किती वन, वन बाय वन, आन्सर किती वन. तसंच आपल्याला कॉट सिक्स्टीची व्हॅल्यू काय पाहिजे, कॉट सिक्स्टी काय असते वन बाय टॅन सिक्स्टी, वन बाय टॅन सिक्स्टी म्हणजे टॅन सिक्स्टी किती आहे आपल्याकडं रूट थ्री, वन बाय रूट थ्री येईल मग ते,
हे किती येईल 1/√3. हे इथं इन्फिनिटी, 1/∞ इन्फिनिटीज, ओके 1/∞ इन्फिनिटी म्हणजेच नॉट डिफाईन पण लिहू शकता तुम्ही त्याला. आता आपल्याला काढायचं आहे सेक थिटा. कॉट थिटाचे आले लक्षात कशा काढल्या, आता काढायचं आहे सेक थिटा. सेक थिटा कसा काढणार, सेक थिटा कशाच्या इक्वल टू असते, सेक थिटा इज इक्वल टू 1/cos θ. जसं आपण आता याचं काढलं कॉटच्या व्हॅल्यू, तशा आता कॉसच्या सेकच्या काढायच्या आहेत. सेक कशाच्या ऑपोजिट असते एकदम कॉसच्या, ओके. मग सेक झिरो किती येईल आपल्याला सांगा. सेक झिरो माहीत असण्यासाठी आपल्याला कॉस झिरो माहीत पाहिजे, ओके. सेक झिरो काढायचं आहे आपल्याला तर आपल्याला माहीत पाहिजे कॉस झिरो किती आहे. कॉस झिरोची व्हॅल्यू किती आहे, 1. इथं ठेवली 1/1, 1 मग सेक झिरो किती भेटला, 1. तसंच आपल्याला आता सेक 30 काढायचे, त्यासाठी कॉस 30 माहीत पाहिजे. सेक 30 इज इक्वल टू 1/cos θ, 1/cos θ. सेक 30 इज इक्वल टू 1/cos θ. कॉस 30 ची व्हॅल्यू किती आहे बघा, इथं कॉस 30 ची व्हॅल्यू किती आहे, 1√3/2. हे 2 वर गेलं उडी मारून, किती आलं आहे, 2/√3. मग सेक 30, सेक 30 ची व्हॅल्यू किती भेटली, 2/√3, ओके. खालचं वरी वरचं खाली, सगळ्यात सोपं. इथं बी काय करायचं, खालचं वरी वरचं खाली, √2. इथं पण वरचं खाली खालचं वरी, 2/1 म्हणजेच 2. आणि इथं काय आहे, याच्या खाली काय नाही म्हणजे 1 आहे. हे वरी गेला 1, 0 खाली आला म्हणजे काय व्हायला आहे, 0 डिवाइड व्हायला म्हणजेच इनफायनाईट किंवा नॉट डिफाईन पण लिहू शकता, ओके. एकच लिहावर कोणतं लिहायचं, तर इनफायनाईट नाही तर नॉट डिफाईन, ओके. तसंच सेक कोसेकची काढू, कोसेक कशाच्या ऑपोजिट असते, साईनच्या. कोसेक कशाच्या ऑपोजिट असते, साईनच्या. 1/sin θ असते कोसेक, ओके. काढू त्याच्या पण व्हॅल्यू. आता इथं बघा, याच्या खाली काय नाही म्हणजे सेक कोसेक झिरो काढायचं आहे आपल्याला, बरोबर आहे. कोसेक झिरोची व्हॅल्यू काय भेटेल आपल्याला, ती काढायची. आता त्यासाठी साईन झिरो माहीत पाहिजे आपल्याला. साईन झिरो किती आहे, 0. याच्या डिवाईडमध्ये काय नाही म्हणजे काय, 1. कोसेक कशाच्या, साईन कशाच्या ऑपोजिट असते, कोसेकच्या. म्हणजे वरचं खाली खालचं वरी, बघा 1 वरी चाललाय, 0 खाली यायलाय, म्हणजे काय व्हायला याचे परत ते किती चाललंय, 0 डिवाइड केल्यावर इनफायनाईट व्हायलंय ते सगळं, ओके. परत आता कोसेक 30 काढू, खालचं वरी वरचं खाली 2. कोसेक 45 खालचं वरी वरचं खाली √2, ओके. परत वरचं खाली खालचं वरी, कोसेक 30 2/√3. आणि कोसेक 90 किती येईल मला सांगा, 1 येईल, खालचं वरी वर, याचा खाली काय नाही म्हणजे 1. हे पूर्ण टेबल असा तयार करायचा आहे, ओके. सांगायला थोडा वेळ लागेल पण सॉल्व करताना तुम्ही आरामशीर एका तुम्ही याला 2 मिनिटात लिहू शकता, 2-3 मिनिटात, ओके. एक्झाम जेव्हा चालू होईल अगोदर आपला हे काय करायचा, असा टेबल पाठीमागं रफ म्हणून लिहून घ्यायचा मित्रांनो, ओके. आलं लक्षात कसा तयार करायचा, लक्षात आला टेबल, लक्षात आला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे लिहायचं तर व्यवस्थित लिहून घ्या, आणि याच्यात काही अडचण वाटली तर मला कमेंट करून तुम्ही विचारू शकता, ओके. नंतर आपल्याला पुढे ट्रिग्नॉमेट्रिक आयडेंटिटीज, ट्रिग्नॉमेट्रिक आयडेंटिटीज, ओके. त्या बघायच्या आहेत आपल्याला कोणकोणत्या आयडेंटिटीज आहेत ते बघूत, खूप सोपे आहेत. काही फॉर्म्युले आहेत त्याचं डेरिव्हेशन करायचं आपल्याला, करूत आपण. त्या अगोदर हे लिहून घ्या, नंतर ते बघूत. पुढचा पार्ट बघूत काय आहे, ट्रिग्नॉमेट्रिक आयडेंटिटीज, ओके. ट्रिग्नॉमेट्रिक आयडेंटिटीज, काही फॉर्म्युले आहेत मित्रांनो, खूप सोपे फॉर्म्युले आहेत. हे फॉर्म्युले 3 एवढे महत्त्वाचे आहेत, एवढे VIMP येतं, हे तुम्हाला 11th-12th पर्यंत पण काम येणार आहेत मित्रांनो, ओके. त्यामुळे कीप इन माइंड, हे फॉर्म्युले खूप खूप लक्षात येत, याला पाठच करा. कोणता पहिला फॉर्म्युला आहे, sin²θ + cos²θ = 1. सेकंड 1 इज 1 + tan²θ = sec²θ. अँड थर्ड 1 इज 1 + cot²θ = cosec²θ, ओके. हे 3 फॉर्म्युले VIMP येते, हे पाठच झाले पाहिजे मित्रांनो, ओके. आता मला सांगाय, आपल्याला ट्रिग्नॉमेट्रिक आयडेंटिटीज बघायचे आहेत, ओके. हे फॉर्म्युले आले कसे, हे तुम्हाला बोर्डला नक्की विचारू शकता, 3-3 मार्काला, 4-4 मार्काला क्वेश्चन येऊ शकतो, ओके. त्याचं डेरिव्हेशन कसं आणायचं आता मी तुम्हाला ते सांगतो, ओके. असायचं जर डेरिव्हेशन विचारल्याचं, याला प्रूव्ह करा म्हणले असते, तर कसं करणार, सगळ्यात सोपं अगोदर काय करायचा, अगोदर राईट अँगल ट्रायंगल काढून घ्यायचा, कोणताही PQR, ABC, XYZ काहीही नाव देऊ शकता त्याला. नंतर प्रत्येकाचा आपल्याला अगोदर ट्रिग्नॉमेट्रिक रेशियो लिहून घ्यायचे, त्या ह्या ट्रायंगल, राईट अँगल ट्रायंगल ABC साठी, ओके. मग काय असेल सगळ्यात अगोदर, sin θ काढून घेऊ त्याचा. sin θ काय असेल इथं, काय असतं sin θ मित्र मला सांग बरं, ऑपोजिट साईड बाय हायपोटेनिस. ऑपोजिट साईड कोणती आहे, थिटाचे AB, आणि हायपोटेनिस काय आहे, AC. मग sin θ काय असेल, AB/AC. तसंच सांग बरं मला मित्रा, cos θ काय असेल तिथं, cos θ काय असते, ॲडजसन साईड अपॉन हायपोटेनिस. ॲडजसन साईड कोणती आहे, BC. हायपोटेनिस कोणता आहे, AC. मग cos θ काय भेटला, BC/AC. तसंच आपण आता tan θ काढू, tan θ काय असते, sin θ/cos θ पण लिहू, किंवा ऑपोजिट साईड बाय ॲडजस्ट साईड पण लिहू. ऑपोजिट साईड कोणती आहे, AB.
ऍडजसंट साइड कोणती आहे बी सी, हे झाला टॅन थीटा. आता मला सांगा आता सेक थीटा कोसेक थीटा आणि कॉट थीटा काढायचा आहे. कॉट थीटा काय येईल मला सांगा आता. सगळ्यात अगोदर सांगा कॉट थीटा काय येईल. कॉट थीटा कशाचा रेसिप्रोकल असते टॅन थीटाचा, म्हणजे जे याचं डिनॉमिनेटर न्यूमरेटर होईल न्यूमरेटर डिनॉमिनेटर होईल, खालचं वरी वरचं खाली. मग कॉट थीटा काय होईल, टॅन थीटाच्या ऑपोजिट असते, बी सी अपॉन ए बी होईल, बी सी अपॉन ए बी. मी आता सांगितलं आपण जसा चार्ट तयार केला तसंच. मला आता कॉस कॉसच्या ऑपोजिट काय असते सेक, मग सेक थीटा काय भेटेल या ट्रायंगलमध्ये मला सांगा. खालचं वरी वरचं खाली, ए सी अपॉन बी सी, ए सी अपॉन बी सी. तसंच कोसेक थीटा काय भेटेल मला सांग बरं मित्रा, ए सी अपॉन ए बी, ए सी अपॉन ए बी. ओके गॉट इट, लक्षात आलं कसं केलं हे, लक्षात आलं का. चला आता मी तुम्हाला सांगतो फॉर्म्युला डिराईव्ह कसा करायचा. मला हे एक पहिली गोष्ट एक सांगा, आपल्याला आता डायरेक्ट एक्सरसाइजच चालू करायची पुढे. चला हे फॉर्म्युला तर बघूत अगोदर, कसं डेरिवेशन आलं ते बघूत आता. हे बघा, हे राईट ट्रँगल ट्रँगल ए बी सी आहे, अगोदर असा काढून घेतला ह्या व्हॅल्यू लिहिल्या. चला नंतर काय म्हणायचं, इन ट्रँगल ए बी सी, इन ट्रँगल ए बी सी, अँगल बी किती आहे मित्रा 90 डिग्री, अँगल सी किती आहे थीटा, बरोबर आहे, अँगल सी किती आहे थीटा. मग याच्यात मी जर पायथागोरसचा थेरम अप्लाय केला तर काय भेटेल मला सांगा. पायथागोरसचा थेरम लक्षात घ्या, पार्ट टूच्या सेकंड चॅप्टरमध्ये आपण शिकलेलो आहोत, तसं तर आपण 7-8 पासूनच शिकतो आहे. काय असते, हायपोटेनस स्क्वेअर इज इक्वल टू स्क्वेअर ऑफ सम ऑफ रिमेनिंग टू साईड, हे काय पायथागोरसचा आपला थेरम आहे. काय असते वाटल्यास इथं लिहा, बाय पायथागोरस थेरम, बाय पी वाय टी एच थेरम, पी वाय टी एच थेरम म्हणजेच काय, पायथागोरसचा थेरम. ओके बाय पायथागोरस थेरम काय असते, पायथागोरसचा थेरम, हायपोटेनी स्क्वेअर म्हणजे ए सी स्क्वेअर इज इक्वल टू स्क्वेअर ऑफ सम ऑफ रिमेनिंग टू साइड्स, म्हणजे स्क्वेअर ऑफ ए बी, ए बी स्क्वेअर प्लस बी सी स्क्वेअर, स्क्वेअर ऑफ सम ऑफ स्क्वेअर ऑफ रिमेनिंग टू साइड्स म्हणजेच काय, ए बी स्क्वेअर प्लस बी सी स्क्वेअर प्लस बी सी स्क्वेअर, हे काय पायथागोरसचा थेरम. आता मग आपल्याला काय करायचं आहे, पहिला फॉर्म्युला डिराईव्ह करायचा आहे. कोणता, साईन स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा इज इक्वल टू वन, इज इक्वल टू वन आहे, इज इ इ याच्या इक्वल टू काय आहे, ए सी स्क्वेअर. ओके मग हे पूर्ण आपल्याला इज इक्वल टू काय पाहिजे, वन. त्यासाठी वन आणण्यासाठी मला काय करावं लागेल इथं सांगा, ह्या याला वाटल्यास इक्वेशन वन द्या असं. ह्या पूर्ण इक्वेशनला जर ह्या ह्या इज इक्वल टू वन आणायचं आहे मला, तर काय करावं लागेल, ह्या पूर्ण इक्वेशनला ए सी स्क्वेअरनं डिवाईड करावं लागेल. असं लिहा मग इथं, डिवाईड डिवाईड होल इक्वेशन, होल इक्वेशन बाय ए सी स्क्वेअर. काय होईल मग याला बघा, काय होईल डिवाईड केल्या, याला आपण ए सी स्क्वेअरनं डिवाईड केलं, ए बी स्क्वेअरला पण आपण काय केलं, ए सी स्क्वेअरनं डिवाईड केलं, बी सी स्क्वेअरला पण आपण काय केलं, ए सी स्क्वेअरनं डिवाईड केलेलं आहे. बघा इथं काय होईल, ए सी स्क्वेअर कॅन्सल, शिल्लक किती राहिला इथं, वन. इथं ए बीचा स्क्वेअर आहे आणि ए सीचा स्क्वेअर आहे, मग ए बी अपॉन ए सी ब्रॅकेट होल स्क्वेअर लिहिला तर मी चालेल का, चालेल. ए बी अपॉन ए सी ब्रॅकेट होल स्क्वेअर लिहिलं, होल स्क्वेअर का आलेलं, दोन्ही ते कॉमन स्क्वेअर दिला आहे. जर आपण याला याचं ब्रॅकेट सॉल्व केलं तर ए बी स्क्वेअर अपॉन ए सी स्क्वेअरच भेटेल. तसंच इथं पण करू, इथं काय होईल मग, बी सी अपॉन ए सी ब्रॅकेट होल स्क्वेअर. ओके असं केलं मी आता. आता बघा, इज वनला वन, देअरफोर वनला वन इज इक्वल टूला इज इक्वल टू ए बी अपॉन ए सी. काय बघा बरं इथं, ए बी अपॉन ए सी काय आहे, ए बी अपॉन ए सी. बघा ए बी अपॉन ए बी सी काय आहे, साईन थिटा, ए बी अपॉन ए सी. मग काय भेटेल इज इथं, साईन थिटा, साईन थिटा ब्रॅकेट होल स्क्वेअर प्लसला प्लस. बी सी अपॉन ए सी काय इथं, बघा बी सी अपॉन ए सी काय आहे, कॉस थिटा, म्हणून ब्रॅकेटमध्ये कॉस थिटा ब्रॅकेट होल स्क्वेअर. वनला वन साईन, साईन ब्रॅकेटचा स्क्वेअर केला काय होईल इथं, साईन स्क्वेअर थिटा प्लस याचा स्क्वेअर केला, बघा कॉस कॉस थिटाचा स्क्वेअर केला काय होईल, कॉस स्क्वेअर थिटा. हेच आपला पहिला फॉर्म्युला आहे, साईन स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा इज इक्वल टू वन. हे आपण आता फॉर्म्युला डिराईव्ह केलेला आहे. आलं लक्षात कसं केला, खूप दोन चार स्टेप आहेत. आता याला द्या इक्वेशन नंबर वन, टू द्या, वन तर झालं ना. आता आपल्याला काय करायचं आहे, राहिलेले फॉर्म्युले डिराईव्ह करायचे आहेत. आता मला काय करायचं, आता इज इक्वल टू काय आणायचे, सेक्स स्क्वेअर थिटा आणायचे. ओके तर सेक्स स्क्वेअर थिटा काय असते,
सेक स्क्वेअर थीटा काय असते? अगोदर एक मिनटं सांगा, सेक थीटा काय असते आपला? वन अपॉन कॉस थीटा, बरोबर आहे. अपॉनमध्ये इथं वनच्या अपॉनमध्ये काय कॉस थीटा असते, बरोबर आहे. पण इथं काय इज इक्वल टू सेक स्क्वेअर थीटा आहे. मग आपल्याला सेक थीटा वन बाय कॉस थीटा असेल तर सेक स्क्वेअर थीटा काय असेल? वन बाय कॉस स्क्वेअर थीटा, बरोबर आहे. वन बाय कॉस स्क्वेअर थीटा. जर मी पूर्ण इक्वेशनला कॉस स्क्वेअर थीटानं डिवाइड केलं तर इथं बघा, इथं काय होईल? वन बाय कॉस स्क्वेअर थीटा, म्हणजे इथं सेक स्क्वेअर थीटा आपल्याला भेटल. ओके, मग इक्वेशन टूला काय करू आपण? सेक स्क्वेअर थीटानं मल्टिप्लाय करू. वाट तुम्ही लिहा इथं कोणता काय लिहाल? डिवाइड इक्वेशन टू बाय सेक स्क्वेअर थीटा, सेक स्क्वेअर थीटा. ओके, मग वनला पण डिवाइड करावं लागेल सेक स्क्वेअर थीटानं. वन डिवाइडेड बाय सेक स्क्वेअर थीटा, सेक स्क्वेअर थीटा इज इक्वल टू ह्या साईन स्क्वेअरला पण डिवाइड करावं लागेल. साईन स्क्वेअर थीटाला पण कशानं डिवाइड करावं लागेल? कॉस स्क्वेअर थीटानं. प्लस कॉस स्क्वेअरला, कॉस स्क्वेअर थीटाला पण काय करावं लागेल मला? कॉस स्क्वेअर थीटानंच डिवाइड करावं लागेल, बरोबर आहे. आता बघा, वन प्लस सेक स्क्वेअर थीटा मी आता सांगितलं तुम्हाला काय असते, वन बाय सॉरी कॉस स्क्वेअरनं आपल्याला हे करायचं आहे ना. इथं मी सेक नाही लिहिले, बाकी केलं आहे बरोबर. इथं काय करायचं आहे? कॉस स्क्वेअर थीटानं करायचं आहे डिवाइड. इथं बघा, इथं बरोबर केलं आहे कॉस स्क्वेअर थीटानं, पण इथं मी डायरेक्ट सेक स्क्वेअरनं केलं. ओके, बघा, वन बाय कॉस स्क्वेअर थीटा काय असते आपला? सेक स्क्वेअर थीटा, आताच सांगितले. मग वन बाय कॉस स्क्वेअर थीटा काय भेटला इथं? सेक स्क्वेअर थीटा, सेक स्क्वेअर थीटा. मला एक सांगा आता, ह्या दोन्हीचा स्क्वेअर आहे, मग दोन्हीत एक कॉमन घेऊ का मी स्क्वेअर? घेतो, काहीच अडचण नाही असेल. येतो बघा, साईन थीटा अपॉन कॉस थीटा ब्रॅकेट होल स्क्वेअर. का केलं असं? मी दोन्हीत एक स्क्वेअर दिला आहे कॉमन. इथं काय झालं? कॉस स्क्वेअर थीटा, कॉस स्क्वेअर थीटा कटला, मग प्लस वन शिल्लक राहिला इथं. ओके, देअरफोर सेक स्क्वेअर थीटा ॲज इट इज इक्वल टू साईन थीटा अपॉन कॉस थीटा. काय फॉर्म्युला आहे सांगा? आत्ताच मग सांगितलं तुम्ही, साईन थीटा अपॉन कॉस थीटा काय असते? टॅन थीटा. मग याचं इथंच ब्रॅकेटचा स्क्वेअर आहे, मग टॅन थीटाचाच पण स्क्वेअर करावं लागेल. मग काय आला? टॅन स्क्वेअर थीटा प्लस वन. ओके, हे बघा सेकंड फॉर्म्युला, वन प्लस टॅन स्क्वेअर थीटा इज इक्वल टू सेक स्क्वेअर थीटा. वन प्लस टॅन स्क्वेअर थीटा इज इक्वल टू सेक स्क्वेअर थीटा. वाटल्यास असेल या परत? देअरफोर वन प्लस टॅन स्क्वेअर थीटा इज इक्वल टू सेक स्क्वेअर थीटा. ओके, हे फॉर्म्युला आपण आता हे पण डिराईव्ह केलेला आहे. आता राहिला आपला शेवटचा, वन प्लस कॉट स्क्वेअर थीटा इज इक्वल टू कोसेक स्क्वेअर थीटा. आता काय करतो मी, हे इरेज करतो. परत आपल्याला आता दुसऱ्या इक्वेशनचं काम पडणार आहे. बघा, मला सांगा, वन बाय साईन थीटा काय असते? कोसेक थीटा, बरोबर आहे. तसंच वन बाय साईन स्क्वेअर थीटा काय असेल? मग सारखंच कोसेक स्क्वेअर थीटा असेल, राईट. मग आपल्याला जर मी इक्वेशन टूला कोसेक स्क्वेअर थीटानं जर डिवाइड केलं तर इथे काय होईल? वन बाय कोसेक स्क्वेअर थीटा इज इक्वल टू काय? सॉरी, पूर्ण इक्वेशनला आपल्याला आता कशानं मल्टिप्लाय करावं लागेल? मगाशी कॉसनं केलं तर इक्वल टू काय? कोसेक स्क्वेअर थीटा. कोसेक स्क्वेअर थीटा आणायचा आहे कसाही करून आपल्याला इक्वल टू. मग इथं ऑलरेडी वन आहे, तर पूर्ण इक्वेशनला जर मी साईन स्क्वेअर थीटानं मल्टिप्लाय केलं तर काय होईल? बघा, याच्या डिवाइडमध्ये काय व्हायला आहे? साईन स्क्वेअर थीटा व्हायला आहे. मग वन बाय साईन स्क्वेअर थीटा काय असते? कोसेक स्क्वेअर थीटा भेटायला आहे. हे तर भेटायला आहे आपल्याला, बाकीचं काय होईल ते होईल बघूत. मग आपण आता काय म्हणणार? काय म्हणणार आता? डिवाइड इक्वेशन टू, इक्वेशन टूला कितनं डिवाइड करायचं आपल्याला आता? कितनं? साईन स्क्वेअर थीटानं. असं लिहा मग आता, डिवाइड इक्वेशन टू बाय साईन स्क्वेअर थीटा. ओके, काय होईल? बघा, वन हे इक्वेशन टू हो पूर्ण आहे, पूर्ण इक्वेशनला काय करायचं आहे? साईन स्क्वेअर थीटानं डिवाइड करायचं आहे. करून घ्या मग, वन डिवाइड बाय, डिवाइड करायचं आहे वनला पण कशानं? साईन स्क्वेअर थीटानं. हे साईन स्क्वेअर थीटा इज इक्वल टू ह्या साईन स्क्वेअर थीटाला पण करायचे, साईन स्क्वेअर थीटा अपॉन साईन स्क्वेअर थीटा. प्लस ह्या कॉस स्क्वेअर थीटाला पण करायचे, करून घ्या. सगळ्यालाच करावं लागतं, एकाला केलं आणि दुसऱ्याला नाही केलं तर राग येत असते मित्रांनो, बरोबर आहे. साईन स्क्वेअर थीटानं करायचे ना, हे साईन स्क्वेअर थीटा. हे बघा आता, वन बाय साईन स्क्वेअर थीटा कोसेक स्क्वेअर थीटा, कोसेक स्क्वेअर थीटा इज इक्वल टू हे साईन स्क्वेअर थीटा, साईन स्क्वेअर थीटा कटला, काय शिल्लक राहिलं? वन प्लसला प्लस कॉस कॉस थीटा अपॉन साईन थीटा काय असते मला सांगा? कॉस थीटा अपॉन साईन थीटा काय असते? कॉट थीटा, बरोबर आहे. मग आता बघा, दोन्हीचा स्क्वेअर आहे, एक कॉमन घेतो मी दोन्हीत, कॉस थीटा अपॉन साईन थीटा. ओके, ब्रॅकेट होल स्क्वेअर, दोन्ही एक स्क्वेअर देऊन टाकला, देअरफोर
कोसेक स्क्वेअर थीटा इज इक्वल टू वन प्लस कॉस थीटा अपॉन साइन थीटा कॉट थीटा. कॉट थीटाचा स्क्वेअर होईल मग ब्रॅकेटचा स्क्वेअर आहे म्हणून कॉट स्क्वेअर थीटा. हेच आपल्याला शो करायचे होते. बघा तिन्ही फॉर्म्युले आपण इथं डिराईव्ह केलेले आहेत. ओके तुम्ही म्हणता सर कॉस थीटा अपॉन साईन थीटा डायरेक्ट तुम्ही कॉट थीटा कसा लिहिला, बघा कसा लिहिला आहे सांगतो. मला सांगा एक गोष्ट लक्षात ठेवा, टॅन थीटा काय असते, वन अपॉन कॉट थीटा, बरोबर आहे. पण एक्झॅक्ट टॅन थीटा काय असते, साईन थीटा अपॉन कॉस थीटा, साईन थीटा अपॉन कॉस थीटा असते, बरोबर वन बाय कॉट थीटा. ओके हे डिवाईडमधलं इकडं साईन सोबत गेलं मल्टिपलमध्ये, मग काय झालं हे डिवाईडमधलं वनसोबत मल्टिपलमध्ये, साईन थीटा इंटू कॉट थीटा इज इक्वल टू काय भेटला कॉस थीटा. आता डिवाईडमधलं साईन थीटा तिकडे जाऊन मल्टिपलमध्ये, देअर फोर कॉट थीटा इज इक्वल टू कॉस थीटा अपॉन साईन थीटा. आलं लक्षात, असा आलेला आहे. ओके आलं लक्षात मित्रांनो, आलं ना लक्षात कसे आले हे सगळे फॉर्म्युले. आजच्यासाठी एवढंच, पुढच्या पार्टमध्ये आपण प्रॅक्टिस सेट 6.1 स्टार्ट करणार आहोत. आजच्यासाठी एवढंच आहे. ओके पुढच्या आता सेमी आणि नॉन सेमी दोन्ही पण काय करतो आहे, लेवल चालू देतो आहे. मागच्या त्यांच्या मागच्या पार्टमध्ये पहिला प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करून घेतला होता, थोडासा वेळ होता म्हणून. ह्यावेळेस तुमच्या वेळेस नाही, आता पुढच्या वेळेस तुमचा पूर्ण प्रॅक्टिस सेट 6.1 संपलेला असेल. ओके पूर्ण 12 क्वेश्चन आहेत त्यात, सॉरी हां 6 and 3 12 राईट, टोटल 18 क्वेश्चन आहेत. बघा टोटल 18 क्वेश्चन आहेत. क्वेश्चन 5 पहिले 5 आहेत आणि 6 12 येतं, म्हणजे 17 क्वेश्चन आहेत टोटल आपल्याकडे. ओके ते सॉल्व्ह करायचे आहेत आपल्याला पुढच्या पार्ट. खूप सोपे सोपे क्वेश्चन आहेत हो, इतके सोपे आहेत की तुम्ही विचार पण करू शकत नाही. ओके हे लिहायचं असलं तर तुम्ही पूर्ण लिहून घ्या. बघूत पुढच्या भागात आपण आपला प्रॅक्टिस सेट 6.1. अभ्यास करा व्यवस्थित, एक्झाम जवळ येत आहेत, मन लावून अभ्यास करा. ओके बघत राहा काकडे सायन्स अकॅडमी, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूत पुढच्या भागात, बाय.